या आकाशीचा चंद्र बोलो की आला. सूर्य किरणाने अंधार पसरला. अग्नीने सरदारांमध्ये स्नान केलं. अमृतास मध्याची ग्लानी आली. वायू वचन झाला. या समग्र ब्रह्मांडामध्ये दैत्य राज सिंधुरासुर सार्वभौम्य सम्राट झाला. सार्वभौम्य सम्राट. ब्रह्मांडातील समस्त देवगण देव हो. ज्या धर्माच्या वाटेवरून आज तुम्ही चालत आहात, ज्या धर्माच्या नावानं उदो उदो करत आहात, त्यात तुमच्या धर्माच्या कंपनावर माता नागर फिरवे. तुमचा धर्म मी बाधित करेन. एकदा का तुमचा धर्म बाधित झाला की या ब्रह्मांडामध्ये या सुरी शक्तीचा जय जयकार. या सुरी शक्तीचा जय जयकार.